नमस्कार, मी मनीषा राहुल अवटी. आज 24 तास मध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आता बातमी आहे रस्त्याच्या दुरावस्थेबाबत. पाडळी येथील नाका नंबर 4 ते कृष्णराव मुंडे हायस्कूल या रस्त्याची बिकट परिस्थिती झाली असून या ठिकाणाहून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, स्थानिकांना, शालेय विद्यार्थ्यांना आणि त्याचबरोबर प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या ठिकाणी रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाहूयात याबाबत अधिक माहिती या बातमीच्या माध्यमातून. जुन्नर येथील नाका नंबर 4 पाडळी ते कृष्णराव मुंडे हायस्कूल रस्त्याची बिकट परिस्थिती. या रस्त्याचे काम गेली 8 वर्षापासून जैसे थे अशी असून येथील स्थानिक नागरिक, शाळेचे विद्यार्थी, सातत्याने चालू असलेल्या रहदारी यांना मात्र तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती आहे तरी देखील नागरिक सातत्याने जुन्नर नगरपालिकेत स्थानिक नगरसेवकांकडे मागणी करत असून देखील अद्यापही जुन्नर नगरपालिकेचे मात्र या रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे स्थानिक तीव्र राग व्यक्त करीत आहे. विविध क्षेत्रातील नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.